मॉर्निंग गाईज. तर हा आहे उटीमधला आपला थर्ड दिवस, तिसरा दिवस आहे. काल रात्री मी झोपली 2 वाजता आणि मला आज उठायचं होतं 7 वाजता. काल आम्ही दमशेरा, स्तंभोला आणि ते सगळं खेळत बसलो, तर खूप वेळ गेला, झोपून गेली. मी उठली सकाळी 7:30चा अलार्म लावलेला. या बाहेर असलं ना की अलार्म वाजू दे नाही तर नाही वाजू दे, तुम्हाला जेव्हा उठायचं तेव्हा तुम्ही बरोबर उठता. घरी असल्यावरतीच काय नाटकी होतात माहिती नाही, आपण उठतच नाही लवकर. माझी आता 9:15ची आहे टॉय ट्रेन. आपण टॉय ट्रेनने जाणार आहे कुन्नूरला आणि मला लॉग इन करायचं आहे आज पण. सो 10:40च्या टॉय ट्रेनने मी रिटर्न येणार आहे इथे, सो दॅट मी 12-12:30पर्यंत लॉग इन करू शकेन. ॲक्च्युली लॉग इन टाईम 11 आहे माझा. गाईज, मी आता रेल्वे स्टेशनला पोहोचली आहे. जोस्टेलपासून रेल्वे स्टेशन आणि बस स्टँड लाईक 10 मिनिट्स वॉकिंग डिस्टन्सवरती आहे आणि ही लोक 150-150 रुपये घेतात. सो जर कोणी उटी यायचं प्लॅन करत असेल आणि बसने किंवा ट्रेनने येत असाल तर अजिबात त्या लोकांना ऑटोला द्यायची गरज नाही. जोस्टेलला राहत असेल तर ते वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. ते लोक नुसते लुटायची कामं करतात, आपल्याला एक तर काय माहिती नसते इकडचं. म्हणून मी आता पोचली आहे स्टेशनला. हे स्टेशन आहे उदगमंडलम, आपण त्याला उटी बोलतो. गाईज, मी ट्रेनमध्ये बसली आहे, सगळी लोक पण येतात. 9:15ची ट्रेन आहे, बट मी लवकर आली सो दॅट मला असं वाटलं की लवकर गेलेलं बरं आणि लगेच ट्रेन आली. 9:15ला निघले. Somebody like me. गाईज, आपण आता पोहोचलो कुन्नूर स्टेशनला. 9:15ची टॉय ट्रेन मी पकडलेली उदगमंडलमपासून, जी आता इथे पोचली आहे 10:20ला. तर कुन्नूरवरनं परत माझी 10:40ची टॉय ट्रेन आहे. मला मी दाखवते टॉय ट्रेन. आपल्या नॉर्मल ट्रेनसारखीच आहे, बट ते हाईप करून ठेवले लोकांनी. टॉय ट्रेन हा जनरल डब्बा आहे आणि हा AC आहे. येताना मी आता जनरलने आली, जाताना माझा AC आहे. गाईज, इथे कुन्नूर स्टेशनवरती खायचे रेट्स बघा केवढे कमी आहेत. गाईज, मी घेतली आहे इडली इथे. हे 20 रुपयाला 3 इडली आहे. हॅलो गाईज, ॲक्च्युली जी टॉय ट्रेन इकडनं कुन्नूरवरनं उदगमंडलमला जाणार होती ती लेट आहे आणि मी आता वेट करते आहे कधी येते ट्रेन. वाजले आहेत 12:15 आणि मी पोचली आहे उदगमंडलम. सो 11 वाजता मी उटीवरनं ही टॉय ट्रेन पकडलेली. ती 12:15ला पोचली, म्हणजे 1 hour and 15 minutesची ही ट्रेन आहे. राईड आय विल सजेस्ट की पैसा वेस्ट आहे, मला एवढी काय मजा आली नाही. सो डिपेंड करतं तुमच्यावरती, तुम्ही किती पैसे घालून ही टॉय ट्रेन हे करताय. गाईज, मी ह्या व्ह्यू बरोबर वर्क करते आहे, म्हणजे इथे बसून काम करते आहे. कॉमन एरिया आहे हॉस्टेलमधला, जिथे आम्ही बसून रात्रीचे गेम खेळतो आणि दिवसभर काम करतो. आज माझ्याबरोबर एक आहे इथे फ्रेंड माझं काम करायला, पण तो आत्ता नाही आहे, बाकी सगळे फिरायला गेले. आणि आज हा माझा शेवटचा दिवस आहे हॉस्टेलमधला. सो सी काय एक्सप्लोर करता येते का अजून. हा व्हिडिओ सकाळी 6:15चा आहे, सनराईज होतानाचा. मी आत्ता हॉस्टेलमधून निघत होती आणि मला हे एवढं ब्युटिफुल दिसलं सगळं, मी व्हिडिओ काढला. लवकर पोहोचली, सो आय एम हॅव्हिंग ब्रेकफास्ट हिअर. आहे उटी बस स्टँड आणि इकडनं आता ही माझी बस आहे. इकडनं मी जाणार आहे कुर्गला, जी 7 वाजता निघणार आहे आणि ती अराऊंड 4 वाजता कुर्गला पोहोचवणार आहे. सो मी 3 वाजता पोचणार होती, म्हणजे उटीवरनं कुर्गला बस 3 वाजता पोचणार होती. ती नेमकी 4 वाजता पोचणार होती, ती 1 तास आधी 3लाच पोचली. सो मग मी गोस्टॉपवरती आली. ॲक्च्युली मी तिकडे बस स्टँडला उतरल्यावरतीच मला असं मराठी बोलण्याचा आवाज आला. सो मी बघितलं तर मागे 4 मुली होत्या.
तर मी त्यांना विचारलं की, तर त्या नेमक्या पुण्याच्या होत्या आणि त्या नेमक्या इथेच येणार होत्या. सो आम्ही येताना एकत्र आलो आणि आता 2 दिवस मी त्यांच्याचबरोबर फिरणार आहे. आत्ताही मी त्यांच्याबरोबर फिरायला चालली आहे. सो इथून पुढचा व्लॉग तुम्हाला दाखवतेस. तोपर्यंत तुम्ही हे माझा बेड आणि हे हॉस्टेल बघून घ्या. माझा बेड आणि हे आहे 8 बेड्सचं डॉर्म. हे फिमेल डॉर्मेटरी आहे. आम्ही आज गेलेलो, फक्त एक प्लेस बघितली. आणि इथे खूप जास्त पाऊस येतो. एक राजा सीट म्हणून एक गार्डन आहे, तिकडे गेलेली मी. ते फिरून आली आहे आणि व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतीलच. तेवढं एक फक्त फिरणं झालं आणि खूप पाऊस पडत होता. आम्ही भिजलो, मजा केली अँड देन आलो. मी हाली फ्रेश झाली आणि जस्ट खूप थंडी वाजते. सो बसली आहे रूममध्ये आणि आता दमली आहे, तर झोपेन मी उद्यापर्यंत. टाटा बाय बाय.